नमस्कार, माझं नाव प्रिशा प्रधान. माझे एज 6 आणि माझे एज ग्रुप 6 to 16 आणि माझी बिल्डिंग फ्रॉम कॅबिनेट बिल्डिंग आणि माझ्या सोलाचं नाव मी सावित्री बोलते. ओळखलात मला, मी सावित्री सावित्रीबाई ज्योतिराव फुले, सातारा जिल्ह्यातील खंडोजी निवासी पाटलांची कन्या. वयाच्या 9व्या वर्षी माझे लग्न ज्योतिराव गोविंदराव फुले नावाच्या माणसाशी झालं. हळूहळू माझ्या लक्षात आलं, ज्यांच्याशी माझे लग्न झालं ते निव्वळ सामान्य माणूस नाही, तर लाखो करोडो लोकांना जगण्याची ऊर्जा देणारी क्रांती सूर्य आहेत. 1 जानेवारी, होय, शनिवार दिनांक 1 जानेवारी 1848 ला पुण्यातील बेडेवाड्यात सर्वधर्मीय मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली आणि मी पहिली शिक्षिका आणि मुख्याध्यापिका सुद्धा. शिक्षण हे दूध वाघिणीचं आणि हे वाघिणीचं दूध मी माझ्या लेकरांना देणार होते. शेळपटासारखं जगलात तर काम तमाम होतं, वाघासारखं जगलात तर नाम होतं. कार्य खडतर होतो, जोखमीचं होतं, पण घाबरणं किंवा कच खाणं आमच्या रक्ताला मानवणारं नव्हतं. पण उद्याचे सूर्य घडवण्यासाठी आम्हा उभय त्यांचा संसार होता, त्यासाठीच आम्ही बांधलेलो होतो. पण सनातनांची मात्र धरबोडाला म्हणून कोल्हेकोळी सुरू होती. सर्वसामान्य माणसांनी शिक्षण घेतलं आणि कसा काय धर्म बुडतो यांचा? इतका तकलेतू असू शकतो धर्म? धर्म माणसासाठी असो की माणूस धर्मासाठी? शेठजींनी मला सांगितलं, सावित्री, आपल्याला खूप लोकांच्या डोळ्यातील आसव पुसायचे, त्यांच्या डोळ्यात नवी स्वप्न उभी करायची. त्यांच्या आजपर्यंतच्या दयनीय अवस्थेचं, गरिबीचं एकमेव कारण म्हणजे अज्ञान. ज्ञानाने माणूस विचार करू लागतो, स्वतःला घडवण्यासाठी, स्वतःची प्रगती करण्यासाठी सतत धडपडतो. आणि अशाच सृजनशील माणसांची या देशाला गरज आहे. आणि सावित्री, यासाठी आपल्याला शिक्षण द्यायचे. देशील मला साथ? मी निवड होकार दिला नाही, तर प्रत्यक्ष सुरुवात केली. नेहमीप्रमाणे शाळेत शिकवायला जात असताना एक धट्टीजण माझ्या समोर आला आणि मला म्हणाला, "ए टवळे, कुठे निघालीस? आमच्या मुलींना शिकवणं बंद कर. तुला तुझी आबरू प्यारी आहे का शिकवणं?" कदाचित तो विसरला असावा की मी खंडोजी नेवासे पाटलांची कन्या आणि पहलवान ज्योतिरावांची पत्नी होते. त्याच्या कानाखाली सणसणीत जाळ काढताच भर दिवसात त्याचे डोळ्यासमोर काजळ चमकले. तिथेच त्याला सुनावले, "आज समोर आलास, थोबाड फुटले. पुन्हा समोर आलास तर तुझ्या रक्ताने धरती रंगवीन." कसा बसा तोल सावरत तिकडे निघून गेला. आजपर्यंत माझ्यावर शेण फेकलं, मी सहन केलं, शिव्या दिल्या, दगडफेक केली, मी गप्प राहिले. माझा हात धरून मला दम देतो. माझ्या सहनशीलतेचा अंत झाला होता. पण आज मला आनंद आहे की आया-बाया शिकल्यात, सर्व क्षेत्रात प्रगती करतायत. माझं तुम्हाला फक्त एकच सांगणं आहे की जो बदल मला या समाजात बघायचा होता तो मी पहिले स्वतःत घडवला. तसंच जर तुम्हालाही कुठलाही बदल या समाजात बघायचा असेल तर पहिले तो तुम्ही स्वतःत घडवा आणि मग बघा देश कुठे जात होते. हेच बोलून मी गडरायाला नमन करून माझं बोलणं इथेच थांबवते.